मुंबईतील घाटकोपर रेल्वे स्थानकाजवळ असलेले दोन शौचालय 31 डिसेंबर रोजी चोरीला गेले असून राष्ट्रवादी काँग्रेसने या प्रकरणी आंदोलन छेडले आहे. घाटकोपर रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या वैतागवाडी परिसरातील दोन शौचालय रात्री अज्ञातांनी अगदी जेसीबीने तोडले व चोरी केले. यामुळे आज स्थानिक नागरिकांसह राष्ट्रवादी काँग्रेसने या जागेवरही आंदोलन केले असून याबाबत पोलिसांनी तक्रार दाखल करून या शौचालय चोरांवर कारवाई करावी, तसेच ही शौचालय पुन्हा प्रशासनाने उभी करावीत अशी मागणी देखील करण्यात आली. दोन टॉयलेट गेले चोरीला, पोलिसांनी शोध करा. दोन टॉयलेट गेले चोरीला, पोलिसांनी शोध करा. ऍक्च्युली ही खूप मोठी म्हणजे अचानक आपण एखादी गोष्ट बोलतो ना, गायब झाली, म्हणजे इथे जादू वगैरे असा जो काही प्रकार आहे तो जादू प्रकार असा हा घडलेला आहे. कारण बीएमसीचे दोन स्ट्रक्चर, म्हणजे एक नाही दोन स्ट्रक्चर हे रातोरात गायब केलेले आहेत, ते आणि जेसीबी लावून ते तोडण्यात आलेले आहेत. म्हणजे असंही नाही आहे की जेसीबी नाही आला आणि म्हणजे एक महिन्याच्या प्रक्रियेमध्ये ते तोडलेले गेले, तर रातोरात जेसीबी लावून हे प्रकरण, हे दोन टॉयलेट तोडण्यात आलेले आहेत. येस, डेफिनेटली जेव्हा हा प्रकार घडला तर म्हणजे तोडण्याचं काम हे बीएमसी करते, तर आम्ही बीएमसीमध्ये गेलो. बीएमसीमध्ये गेल्यानंतर आम्ही बीएमसीला विचारलं की एक्झॅक्टली हे जे दोन टॉयलेट आहेत, कारण बीएमसीची सर्टन प्रोसिजर असते, त्यांना एखादी वास्तू जर डेमोलिश करायची असेल तर त्याची नोटीस दिली जाते, तर इथे कोणालाही नोटीस दिलेली नाही आहे. तर आम्ही बीएमसीला विचारलं की हे न नोटीस न देता हे टॉयलेट्स कसे तोडले गेले, तर बीएमसी म्हटली आम्ही कोणतेही नोटीस दिलेले नाही आहेत, आम्ही ह्या वास्तूचे ह्या टॉयलेटचे डेमोलिशन केलेलं नाही आहे. आम्ही पोलीस स्टेशनला असं कळवलेलं आहे की रातोरात कोणीतरी टॉयलेट्स तोडले आहेत असं बीएमसी आम्हाला सांगण्यात आलं. बीएमसीला ॲक्च्युली